नमस्कार, इंटरलर्नर यूट्यूब चैनल मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। आज शनिवार 7 नोव्हेंबर 70व्या स्थापना दिनानिमित्त नागपूर भारत स्काउट एंड गाइड जिल्हा कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने मानेवाडा चौक एचपी पेट्रोल पंप समोर नो मास्क नो एंट्री या भारत सरकारच्या गाईडलाईनचा वापर करून जनजागृती कार्यक्रम राबविण्यात आला। त्यात जिल्हा संघटक मंजुषा जाधव यांच्या समवेत मुंडले पब्लिक स्कूल, न्यू अपॉस्टॉलिक स्कूल, साउथ पॉइंट स्कूल, श्री कॉन्वेंट आणि विवेकानंद पब्लिक स्कूल येथील स्काउट गाईड आणि गाईड कॅप्टन यांनी रांगोळी काढून जनतेचे लक्ष वेधून घेतले। या उपक्रमाबद्दल विशेष कौतुक करण्याकरिता विभाग प्रभारी माधुरी मुरमाडे तसेच अरविंद नकाशे यांनी भेट दिली, तसेच परिसरातील जनतेचाही त्यांना उत्तम प्रतिसाद प्राप्त झाला। त्याचबरोबर पेट्रोल पंपवरील सर्व कर्मचाऱ्यांना मास्क व सॅनिटायझरचे वाटप करण्यात आले। विशेष मोहीम अंतर्गत न्यूसेन डिटेक्शन स्कॉट झोन 3 NMC नागपूरच्या सर्व असिस्टंट लीडरच्या सहकार्याने NMC द्वारा मास्क न लावणाऱ्या चालकावर चालान कार्यवाही करण्यात येत असून त्यात नागपूर भारत स्काउट गाईडच्या विद्यार्थिनी व शिक्षकांनी या उपक्रमात मोठ्या उत्साहाने भाग घेतला। ज्यांनी मास्क लावले नव्हते अशा वाहन चालकांना मास्क व सॅनिटायझर देऊन जनजागृती मोहीम अंतर्गत कार्यक्रम राबविण्यात आला। गाईड कॅप्टन सोजयश्री थूल व रंजना शाहू तसेच गाईड रुद्राक्षी नित्या व समृद्धी स्काउट वेदांत आणि पियांशु यांनी कोरोना योद्धा असल्याचे सिद्ध करून दाखविले। आणि यासाठी माननीय श्री चिंतामण वंजारी तसेच माननीय श्री शिवलिंग पटवे यांचे या उपक्रमासाठी आम्हाला मौलाचे मार्गदर्शन मिळाले।